मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरण मे 2027 पर्यंत पूर्ण करा असे आदेश महापालिका आयुक्त अश्विनी भिडे यांनी दिलेले आहेत। कंत्राटदारांना कुठलीही मुदतवाढ मिळणार नाहीये। पालिका आयुक्तांनी रस्ते कामांचा आढावा घेतलाय। रस्त्याच्या गुणवत्तेबाबत दक्षता बाळगण्याच्या सूचनाही त्यांच्याकडून करण्यात आल्या आहेत। खड्डेमुक्त मुंबईसाठी मुंबई महापालिकेने हाती घेतलेला रस्ते काँक्रिटीकरणाचा प्रकल्प 2027 पर्यंत पूर्ण करावा। यामध्ये कोणत्याही स्वरूपाची मुदतवाढ दिली जाणार नाही असे स्पष्ट आदेश पालिका आयुक्त अश्विनी भिडे यांनी दिलेत। मुंबईतील नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते उपलब्ध व्हावेत यासाठी मुंबई महापालिकेने रस्त्यांच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचा प्रकल्प 2 टप्प्यांमध्ये हाती घेतलेला आहे। आयुक्त अश्विनी भिडे यांनी रस्ते कामांचा सविस्तर आढावा घेतला। रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाची कामं ही वेळेत व गुणवत्तापूर्ण पद्धतीने करण्यात यावीत असे निर्देशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले।